नमस्कार, साधना झोमन्स रेसिपीज मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चमचमीत व झणझणीत असे भोपळ्याचे कोफ्ते। हे चवीला अप्रतिम लागतात। चला तर मग सुरुवात करूया भोपळ्याचे कोफ्ते बनवायला। भोपळ्याचे कोफ्ते बनवण्यासाठी येथे मी एक भोपळा घेतला आहे। कोवळा आहे भोपळा, तुम्ही बघू शकता। याला मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे। कट करून घेऊया। तुम्ही बघू शकता। आपण पूर्ण भोपळा वापरणार नाहीये, यातील अर्धाच भोपळा घेणार आहोत। भोपळा कोवळा असल्यामुळे मी त्याची साल काढणार नाहीये। तुम्हाला हवा असल्यास तुम्ही त्याची साल काढू शकता। आता भोपळ्याला किसून घ्यायचे। या पद्धतीचे कोफ्ते तुम्ही नक्की ट्राय करा। भोपळ्यामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात असतं, त्याला किसून घेतल्यानंतर चांगलं पिळून घ्यायचे। आपला भोपळा किसून झालेला आहे, बघू शकता। आता यातील एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचे आपल्याला। भोपळ्यातील एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचे, त्याला पिळून घेऊया। चांगलं पिळून घ्यायचे, थोडे पाणी राहता कामा नये। याच पद्धतीने बाकीच्या भोपळ्यामधील पाणी काढून घ्यायचे। सर्व भोपळ्याला पिळून घेतलेले आहे, त्यातील एक्स्ट्रा पाणी काढून घेतलेले आहे। भोपळ्याला आपण बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत। आता त्यात टाकायचा आहे एक छोटा बारीक चिरलेला कांदा, टाकून घेऊया। एक हिरवी मिरची व अर्धा इंच आलं, दोघांना क्रश करून घेतलेले ते टाकून घ्यायचे। एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा हळद पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर, ऑप्शनल आहे। त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस टाकला तरी चालेल। एक छोटा चमचा जिरे पावडर। आता त्यात टाकायचे बेसन पीठ। आधी आपण 4 चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहोत। जर व्यवस्थित बाइंड नाही झालं तर आणखी बेसन टाकणार आहोत। आता त्यात टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर। याने कोफ्त्यांची चव खूपच छान लागते, तेव्हा ती तुम्ही नक्की टाका। आता टाकायचे चवीनुसार मीठ आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे। यात टाकायचे 1 चमचा तेल, तुम्ही तूपही टाकू शकता। याने कोफ्ते नरम येतात, सॉफ्ट येतात। आता सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे। व्यवस्थित बाइंडिंग नाही होते, आपण आणखी थोडं बेसन पीठ टाकून घेणार आहोत। 2 चमचे बेसन पीठ टाकणार आहे इथे मी। भोपळ्याला मॉइश्चर असतं, त्यामुळे आपण मीठ लास्ट टाकले, हे लक्षात ठेवा। कोफ्त्यांसाठी आपला डो रेडी आहे। हाताला थोडं तेल लावून घ्यायचे। आता याचे कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत आपल्याला। तुम्ही बघू शकता किती इझिली कोफ्ते बनतात ते। या पद्धतीने बाइंड व्हायला हवे।
याच पद्धतीने आपण बाकीचे कोफ्ते बनवून घेणार आहोत। याच पद्धतीने आपले सर्व कोफ्ते तयार आहेत। कोफ्ते तळण्यासाठी इथे मी पॅन मध्ये तेल घेतलेले, तेल गरम झालेले। आता त्यात टाकून घ्यायचे कोफ्ते। कोफ्ते आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर तळायचे आहेत। हाय फ्लेमवर तळले तर ते बाहेरून तळले जातील परंतु आतमध्ये कच्चे राहतील, त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरच तळायचे, लो टू मीडियम फ्लेमवर। आता कोफ्त्यांना लगेचच हलवायचं नाहीये, थोडे तळून घ्यायचे। 2 मिनिटांनंतर कोफ्ते पलटवून देऊया। तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे कोफ्त्यांना। कोफ्त्यांना परफेक्ट कलर आलाय, तुम्ही बघू शकता आपले कोफ्ते किती छान दिसताय। काढून घेऊया, एक्स्ट्रा तेल काढून घ्यायचे, टिश्यू पेपरवर काढून घेऊया। तुम्ही देखील या पद्धतीने कोफ्ते बनवून बघा। कोफ्ते तर आपले तळून झालेले। आता बनवूया कोफ्त्यांसाठी करी। कोफ्त्यांसाठी करी किंवा ग्रेव्ही बनवण्यासाठी पॅन मध्ये 2 मोठे चमच तेल गरम करून घ्यायचे। तेल गरम झालेले आहे। आता त्यात टाकायचे खडे मसाले। 2 हिरवी वेलची त्या अशा तोडून घेतलेल्या आहेत मी, 4 काळी मिरी, 2 लवंगा, 1 तेजपत्ता, 1 दालचिनी टाकून द्यायचे। आता त्यात टाकायचे 2 बारीक चिरलेले कांदे, शक्य तेवढे बारीक चिरून घेतलेले। हवा असल्यास तुम्ही किसून घेऊ शकता किंवा कांद्यांना ग्राइंड करून घेऊ शकता, पेस्ट बनवून घेऊ शकता। कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत मस्तपैकी परतवून घ्यायचे। जर तुम्ही माझी ही रेसिपी प्रथमच बघत असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा व सोबत घंटीही दाबा। त्याने काय होईल, माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब मिळेल व तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही। कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांद्याला चांगलं परतवून घेतले। आता त्यात टाकायचे 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोघांनाही क्रश करून घेतलेले ते टाकून द्यायचे। 1-2 मिनिटे चांगलं परतवून घ्यायचे। आता त्यात टाकायचे हिंग, पाव चमच हळद पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला। गरम मसाल्याऐवजी तुम्ही काळा मसाला वापरला तरी चालेल, 2 चमचे लाल मिरची पावडर। सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे। त्यात टाकायचे 1 चमचा भाजलेलं बेसन पीठ, याने ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पण ॲडजस्ट होते आणि चव देखील अप्रतिम लागते, तेव्हा तुम्ही नक्की टाका। चांगलं मिक्स करून घ्यायचे। आता टाकायचे 2 टमाटरची प्युरी, चांगलं मिक्स करून घ्यायचे। टमाटर प्युरीला तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचे।
सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता खडे मसाल्यांमुळे सर्वत्र सुवास दरवळतोय, तेव्हा तुम्ही खडे मसाले जरूर या रेसिपीमध्ये वापरा. आता त्यात टाकायचे गरम पाणी. पाणी आपण कन्सिस्टन्सी बघून टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा कलर किती छान दिसतोय. ग्रेव्हीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता त्यात टाकायचे चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता ही ग्रेव्ही 5 ते 7 मिनिटं अशी शिजवून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये आपण कोफ्ते टाकणार आहोत. एक 5 मिनिटे आपण ग्रेव्हीला चांगलं उकळवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता त्यात टाकायची कसुरी मेथी. ती थोडी गरम करून क्रश करून घेतलेली आहे. त्याने कोफ्त्यांची टेस्ट आणखीच अप्रतिम येईल. आणि आता कोफ्ते टाकून घ्यायचे. ज्यांना भोपळ्याची भाजी आवडत नाही त्यांनी या पद्धतीचे भोपळ्याचे कोफ्ते बनवून टेस्ट करून बघा व तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. कोफ्ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता कलर किती छान दिसतोय. वाटतच नाही हे भोपळ्याचे कोफ्ते आहेत. कोफ्ते चांगले मिक्स करून झालेले आहे. कोफ्त्यांमध्ये मसाल्यांचा चांगला फ्लेवर येण्यासाठी आपण कोफ्त्यांना एक 5 मिनिटे मंद आचेवर झाकून शिजवून घेणार आहोत. आपले गरमागरम भोपळ्याचे कोफ्ते तयार आहे. तुम्ही बघू शकता कलर, टेक्स्चर, कन्सिस्टन्सी. गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने. या पद्धतीचे कोफ्ते तुम्ही नक्की बनवून बघा व तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझी रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.